नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण गुजराती डिश बनवणार आहोत खांडवी। ही खूप साधी, सोपी आणि घरच्या साहित्यातून होणारी आहे। अशी ही जर ही खांडवी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा म्हणजे मी नवीन रेसिपी टाकेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला तर मग खांडवीला लागणारे साहित्य पाहूया। बेसन आहे, दही, कढीपत्ता, मिरची, ओलं खोबरं आहे किसलेलं, कोथिंबीर, आलं लसूण मिरचीची पेस्ट घ्यायची आहे, ठेचा घ्यायचा नाही, पेस्ट करायची चांगली बारीक, मोहरी, चिमूटभर हिंग, तीळ, हळद, मीठ, तेल आणि पाणी। एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं आहे। हे मोठे 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे। आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, हळद पाव चमच, दही आहे अर्धी वाटी, पाणी घालून चांगलं मिक्स करायचंय आपल्याला, एकदम पाणी घालायचं नाहीये। चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। हे चांगलं मिक्स करायचंय आपल्याला, एक सुद्धा गुठली राहिली नाही पाहिजे असं मिक्स करायचं आहे। जर तुमचे 1 वाटी बेसन असेल तर तुम्ही त्याच्यासाठी 2 वाट्या पाणी वापरलं पाहिजे। 2 वाट्या पाणी वापरणार तर त्याच्यामध्ये आपण दही पण घालणार आहोत। मग 1 वाटी दही आणि 1 वाटी पाणी घालायचं, लागलं तर थोडंसं 1-2 चमचे पाणी जास्त टाकायचं। गुठली राहिली नाही पाहिजे असं आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित। हे चांगलं मिक्स करून झाल्याच्या नंतर मिश्रण आपण गाळून घ्यायचंय, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक सुद्धा गुठली राहिली नाही पाहिजे किंवा लसूण बिसून काहीच राहता कामा नाहीये। असं हे आपलं गाळून झालेलं आहे। आपण जर आलं लसूणची पेस्ट करतो ती थोडी असते, मग मिक्सरला होत नाही, मग खलबत्त्यात वाटली तर असं हे दिसतंय जाडं, ते जर आपण त्याच्यामध्ये ठेवलं तर आपली खांडवी तुटायची शक्यता असते। मी पॅन गरम करायला ठेवला आहे, तो गरम पण झाला नाहीये, तरी पण आपण हे बॅटर आहे ते ओतायचं आहे त्याच्यावरती। ओतायचं आणि सतत आपल्याला हलवायचं असं, नाही तर ते चिटकणार। सुरुवातीला गॅसची फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि थोडं जरासं शिजत आलं, घट्ट झालं की आपण तिला एकदम मंद करून टाकणार आहोत। पण गॅसची फ्लेम आहे ती मोठी करायची नाहीये, सतत हलवायचंय, गुठल्या होऊ द्यायच्या नाहीयेत। हळूहळू आपलं मिश्रण घट्ट होतंय। आता गॅसची फ्लेम आहे ती मंदच करायची आहे। जास्त आपल्याला घट्ट किंवा जास्त पातळ करायची नाहीये, त्याबरोबर ती शिजली पण पाहिजे, म्हणून गॅसची फ्लेम आहे ती आपण मंदच ठेवायची आहे। हे आपलं आता तयार झालं आहे, गॅस बंद करायचा। एका भांड्यात असं लावून बघायचं आपले असे रोल त्याचा होतो काय म्हणून, झाला तर आपले ते मिश्रण बरोबर आहे असं समजून आपण कोणत्याही भांड्यावर आपण हिला बनवणार आहोत। मी पोळपाट घेतला आहे, त्याला तेल लावले थोडं,
असे हे आपले खांडवी रोल तयार आहेत. आपण आता फोडणी देणार आहोत. त्याला तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल चांगलं टाकलं की त्याच्यामध्ये राई घालायची, कढीपत्ता, तीळ, थोडा हिंग, मिरची. ही फोडणी आहे ही आपण आता या खांडवीवर घालायची आहे. थोडं ओलं खोबरं, थोडी कोथिंबीर. अशी ही खांडवी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. थँक्यू.